ஸ்ரீ மகாகணபதியே நம ஸ்ரீ சரஸ்வதியே நம ஸ்ரீபாதவல்லப நரசிம்ம சரஸ்வதி ஸ்ரீ குரு பிரசன்ன சாகர் தீர்த்த சுவாமிஜி அவர்கள் ஜெய். இவத்து ತುಂಬ ಸುದಿನ ಎಲ್ಲರೂ ಕನ್ನಡದವರು ಅಂತ ಕಾಣುತ್ತೆ. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ಒಂದು ಕ್ಷಣಾನು ಕೂಡ ನಾವು ಸುದಿನವಾಗಿ ಅನ್ಕೋತಿರ್ಬೇಕು, ಪ್ರತಿ ಕ್ಷಣವೂ ಒಳ್ಳೆಯದೇ ಅಂತ ಅನ್ಕೋತಾ ಇರಬೇಕು. ನಾವು ಕನಸು ಮನಸ್ಸಿನಲ್ಲೂ ಯಾವಾಗಲೂ ಭಯ ಆಂದೋಳನ ಮತ್ತು ಯಾವಾಗಲೂ ಹೆದರಿಕೆ ಅನ್ನೋದು ಬಿಟ್ಬಿಡಬೇಕು. ಕೆಟ್ಟದನ್ನು ಯೋಚನೆ ಮಾಡುವಂಥದ್ದೇ ಬಿಡಬೇಕು. ಯಾವಾಗ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಯೋಚನೆ ಮಾಡ್ತಿರ್ತೀವೋ ನಮಗೆ ಒಳ್ಳೆಯದೇ ಸಿಗ್ತಾ ಇರುತ್ತೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಅನ್ಕೊಳ್ಳದೇ ಇರತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಭಾಗ್ಯ, ನಾನಿವತ್ತು ಮಹಾರಾಜನ ನೋಡಿದ ಭಾಗ್ಯ ನನಗೆ ತುಂಬ ಸಂತೋಷವಾಗುತ್ತೆ. ಅದ್ಯಾಕೋ ದೀಪಾವಳಿ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನೋಡುವಂಥದ್ದಾಗಿದೆ. ಮತ್ತು ಈ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದು ಸತಿ ನೋಡಬೇಕು, ತೀರ್ಥಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಕು ಅಂತ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಕೂಡ ಹಾಕ್ಕೊಂಡಿತ್ತು. ತುಂಬ ಕಾರುಬಾರ ಜಾಸ್ತಿ ಇರೋದರಿಂದ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಹೋಗೋಕ್ಕಾಗಲಿಲ್ಲ. ಆದ್ದರಿಂದ ಈಗ ಮತ್ತೆ ಪ್ರವಾಸ ಹೊರಟ್ರೆ ಮತ್ತೆ ಬರೋದು ಯಾವಾಗಲೂ, ಅದಕ್ಕಾಗಿ ಮುಂಚಿತವಾಗಿ ನೋಡಬೇಕು ಅಂತ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ತುಂಬ ಮೀಟ್ತಾ ಇತ್ತು. ಹೇಗೆ ಅರ್ಥವಾಗ್ತಿರಲಿಲ್ಲ, ಸಮಯ ಕೂಡಿ ಬರ್ತಾ ಇರಲಿಲ್ಲ. ಹೇಗಿದ್ದರೂ ಬೆಂಗಳೂರಿಗೆ ಬಂದು ನಾಳಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಕಾಗಿತ್ತು. ಒಂದು ಅವಕಾಶವನ್ನು ಇವತ್ತು ಕಲ್ಪಿಸಿ ಈ ಭಾನುವಾರದ ದಿನ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರಿಗೆ ಮೌನ ವ್ರತ ಇದ್ದರೂ ಮುಂಚಿತವಾಗಿ ಅದನ್ನು ಸ್ವಾಮೀಜಿಗೋಸ್ಕರವಾಗಿ, ಆತ್ಮೀಯ ಸಂಬಂಧ ಅನ್ನೋದು ಭಾಳ ದೊಡ್ಡದದು. ಆತ್ಮ ಆತ್ಮ ಜೀವಗಳಿಗೆ ಯಾವ ರೀತಿಯಾದ ರಿಸ್ಟ್ರಿಕ್ಷನ್ಸು ಇಲ್ಲ, ಕಟ್ಟಳೆಗಳಿಲ್ಲ ನಮಗೆ. ಅದು ಪರಮಾತ್ಮನೊಬ್ಬನೇ, ಆ ಜೀವ ಸ್ವಾಮಿ ಒಬ್ಬನೇ, ಆ ಜೀವಾತ್ಮನು ಒಬ್ಬನೇ. ಅದರಿಂದ ನಮಗೆ ಕರ್ಮಗತಿಯಾಗಿ ಬುದ್ಧಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಬೇರೆ ಬೇರೆ ಅವತಾರಗಳನ್ನು ತಗೊಂಡು ಬೇರೆ ಬೇರೆ ಮನುಷ್ಯರಾಗಿ ನಾವು ಕರ್ಮಗಳನ್ನು ಆಚರಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಬುದ್ಧಿಯ ಒಂದು ಕರ್ಮದಿಂದ ನಾವು ಆಚರಿಸ್ತೀವಿ. ಬುದ್ಧಿಯಾಗಿ ನಾವು ಕರ್ಮಗಳನ್ನು ಆಚರಿಸಿ ಮಾಡುವಾಗ ಎಚ್ಚರಿಕೆಯಿಂದಿದ್ದರೆ ನಾವು ಸಾಕಷ್ಟು ಅಪಾಯಗಳನ್ನು ತಪ್ಪಿಸ್ಕೋಬೋದು. ಮತ್ತು ಈ ಒಂದು ಜನ್ಮದಲ್ಲೂ ಕೂಡ ನಮಗೆ 100 ವರ್ಷ ಪರಮಾತ್ಮನ ಕೊಟ್ಟರೆ ಸಾಧ್ಯವಾದಷ್ಟು ನಮ್ಮ ಒಂದು ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ತಕ್ಕಂತೆ ಧರ್ಮವನ್ನು ಕಾಪಾಡಿಕೊಳ್ತಕ್ಕಂಥ ಈ 100 ವರ್ಷದಲ್ಲೂ 50 ವರ್ಷ ನಿದ್ರೆಗೆ ಹೊರಟೋಗುತ್ತೆ ನಮಗೆ. 100 ವರ್ಷ ಬದುಕಿದ್ರೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, 80-90 ನೀವು ಲೆಕ್ಕ ಹಾಕೋಬೋದು. 100 ವರ್ಷ ನಾವು ಬದುಕಿದ್ರೆ 50 ವರ್ಷ ನಿದ್ದೆ ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು. ಇನ್ನು ಅಂದರೆ ಅರ್ಧ ಭಾಗ ನಿದ್ದೆಗೆ ಹೊರಟೋಗುತ್ತಲ್ಲ. ಬೆಳಗಿನತ್ತು ನಾವು ಎಚ್ಚರವಾಗಿದ್ದರೂ ನಿದ್ದೆ ತಲ ಒಂಥರ ನಿದ್ದೆ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತೀವಿ ನಾವು. ಕಾರಲ್ಲಿ ಹೋಗುವಾಗಲೂ, ಬಸ್ಸಲ್ಲಿ ಹೋಗುವಾಗಲೂ, ಬೇರೆ ಕಡೆ ಕೂತ್ಕೊಂಡಾಗಲೂ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಸ್ವಲ್ಪ ನಿದ್ದೆ ಮಾಡ್ತಿರ್ತೀವಿ. ಏನು ಯೋಚನೆ ಇಲ್ಲದೆ ನಿದ್ದೆ ಮಾಡುವಂಥದ್ದು ಮಾಡ್ತಿರ್ತೀವಿ. ಅದರಿಂದ ಅರ್ಧ ಹೋಗುತ್ತೆ. ಅರ್ಧ ಭಾಗ ಹೋದರೆ ಇನ್ನು 12 ವರ್ಷ ಬಾಲ್ಯಾವಸ್ಥೆ ಹೊರಟೋಗುತ್ತೆ. ಏನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಬಿಟ್ಬಿಡಿ ಬಿಟ್ಬಿಡಿ ಅಂತ. ಆಮೇಲಿಂದ ಓದು ಪಾದು ಸ್ವಲ್ಪ ಉದ್ಯೋಗ ಅಂತ, ಮತ್ತೆ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಮದುವೆ ಅಂತ ಆಗ್ಬಿಡುತ್ತೆ.
ಅದರಿಂದಾಗತ್ತೆ. ಆಮೇಲೆ ವೃದ್ಧಾಪ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿ ಆಯಿತು. ಅಲ್ಲಿಗೆ 45 ವರ್ಷ ಆಗಿಬಿಡ್ತು. ವೃದ್ಧಾಪ್ಯದಿಂದ ಬಂದು ಸ್ವಲ್ಪ ರಿಟೈರ್ಮೆಂಟ್ ಬಂತು. ಎಲ್ಲವೂ ಸರಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳೋದ್ರೊಳಗಾಗಿ ವೃದ್ಧಾಶ್ರಮ ವೃದ್ಧಾಪ್ಯ ಬಂತು. ವೃದ್ಧಾಪ್ಯದಲ್ಲಿ ನಾವು ನಡೀಕ್ಕಾಗಲ್ಲ, ಕೇಳೋಕ್ಕಾಗಲ್ಲ, ಮಾತನಾಡೋಕ್ಕಾಗಲ್ಲ, ಮನೆಗಳಲ್ಲಿ ಜಗಳ ಕಾಯ್ತಿರ್ತೀವಿ, ನಮಗೆ ಹಣವೇನು ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಒಂದೊಂದು ಸತಿ ನಾವು ಅದರಿಂದ ನಾವು ಆಶ್ರಯಧಾಮಗಳಿಗೆ ಓಡೋಗ್ತಾ ಇರ್ತೀವಿ. ಇದು ಇದರಿಂದ ಏನು ಪ್ರಯೋಜನ ಆಯಿತು? ನಮ್ಮ ಸಮಯ ನಾವು ಪರಮಾತ್ಮನಿಗೋಸ್ಕರವಾಗಿ ಇಟ್ಟಿದ್ದ ಸಮಯ ಯಾವುದು? ಅದರಿಂದ ಹೆಚ್ಚಿನ ಪಾಪವನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡೋ ಸಂದರ್ಭ ಬಂದು ತುಂಬ ಬಂದಾಗ ಅಂತರ್ಮುಖ ಆಗಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಅಂತರ್ಮುಖ ಆಗಬೇಕು. ನಮ್ಮ ಜೈನ ಸಂಪ್ರದಾಯ ಹೇಳುವಂಥದ್ದು ಅದನ್ನೇ. ಅಂತರ್ಮುಖ ಆದರೆ ನಾವು ಪಾಪಗಳನ್ನು ಹೆಚ್ಚಾಗಿ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ನಾವು ಅಂತರ್ಮುಖ ಆಗೋದಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಪ್ರಯತ್ನ ಪಡಬೇಕು. ನಾವು ನಮ್ಮನ್ನು ನಾವು ನೋಡ್ಕೊಳ್ಳೋಕ್ಕೆ, ನಮ್ಮನ್ನು ನಾವು ಹುಡ್ಕೊಳ್ಳೋಕ್ಕೆ, ನಮ್ಮನ್ನು ನಾವು ಧರ್ಮದಿಂದ, ಯಾಕೆಂದರೆ ನಾವು ಬಿಸಾಕ್ಬಿಟ್ಟಿದ್ದೀವಿ, ನಾವು ಕರ್ಮದಲ್ಲಿ ಬಿಸಾಕದವರು ಅಂತ ನಾವು ಒಂದು ಎಸ್ತುಬಿಟ್ಟಿದ್ದಾನೆ, ನಮಗೆ ಕಾಳು ಎಸ್ತಂಗೆ ಎಸ್ತುಬಿಟ್ಟಿದ್ದಾನೆ. ನಾವು ಆರಿಸ್ಕೋಬೇಕು. ನಾವು ಆರಿಸ್ಕೊಂಡು ಧರ್ಮ ಮಾರ್ಗದಲ್ಲೇ ಹೋಗಬೇಕು. ಹೋದಾಗ ಮಾತ್ರ ನಾವು ಕೆಲವು ಪಾಪಗಳನ್ನು ನಾವು ಮಾಡದೇ ಇರೋಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯತೆ ಇದೆ. ಭಗವಂತ ಏನು ಮಾಡಿದ್ದಾನೆ ನೋಡಿ, 50 ವರ್ಷ ಯಾವ ಪಾಪನೂ ಮಾಡೋಲ್ಲ ನಾವು, ಯಾಕಂದರೆ ನಿದ್ರೆಯಲ್ಲಿ ಇದ್ದೀವಿ. ಇನ್ನು 50 ವರ್ಷದಲ್ಲಿ 12 ವರ್ಷ ಹೊಟ್ಟೋದ್ರೆ ಬಾಕಿ ನೋಡಿ, 12 ವರ್ಷದಿಂದ ಆಗುವಂಥದ್ದು ಅಂದರೆ ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಬಾಲ್ಯಾವಸ್ಥೆ ಆದಮೇಲೆ ಯವನಾವಸ್ಥೆ, ಕೌಟುಂಬಿಕವಾದಂಥ ಸಂಸಾರ ಇಂಥದ್ದು ಯವನಾವಸ್ಥೆಯಿಂದ ಹಿಡಿದು ಆಮೇಲೆ ವೃದ್ಧಾಪ್ಯದವರೆಗೂ ಬಂದು ವಾನಪ್ರಸ್ಥಾಶ್ರಮವರೆಗೂ ತುಂಬಷ್ಟು ಪಾಪಗಳು ಮಾಡ್ತೀವಿ. ನಾವು ಮಾತನಾಡ್ತೀವಿ, ಕೇಳ್ತೀವಿ, ಪಾಪಗಳ ವಿಚಾರ ಕೇಳ್ತೀವಿ, ಪಾಪದ ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡ್ಕೋತೀವಿ. ಅದು ಗೊತ್ತಿದ್ದರೂ ಕೂಡ ವಿಧಿ ಇಲ್ಲದೆ ನಾವು ಅದನ್ನು ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡಬೇಕು. ನಾವು ಆ ದಂಧ ಮಾಡಲೇಬೇಕು. ನಾವು ಆ ದಂಧದಿಂದ ನಾವು ಸಾಧ್ಯವಾದಷ್ಟು ಧಾರ್ಮಿಕವಾಗಿ ಮನಸ್ಸನ್ನು ನಾವು ಓಡಿಸಿದ್ರೂ ಕೂಡ ಯಾವುದೋ ಸಂದಿನಲ್ಲಿ ಲೀಕ್ ಆಗುತ್ತೆ ಅಂತಾರೆ. ಎಷ್ಟೇ ಚೆನ್ನಾಗಿರೋ ಪಾತ್ರೆ ಇದ್ದರೂ ಕೆಲವಾರು ವರ್ಷಗಳಾದಮೇಲೆ ಸ್ವಲ್ಪ ಲೀಕ್ ಆಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ ನಾವು. ಆಮೇಲಿಂದ ನಾವು ರಿಪೇರಿ ಮಾಡ್ತೀವಿ. ಎಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಕಟ್ಟಿದ ಮನೆಯೂ ಜಡಿ ಮಳೆಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಲೀಕ್ ಆದಂಗೆ ಇರುತ್ತೆ, ನಮಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಕಷ್ಟವೇ ಆಗುತ್ತೆ ನಮಗೆ. ಸೊ ಹೀಗೆ ಈ ಒಂದು ಆಯಸ್ಸು ಕೂಡ ನಾವು ಎಷ್ಟೊಂದು ನಾವು ಸಮಾಧಾನಕರವಾಗಿ ಎಚ್ಚರಿಕೆಯಿಂದ ನಾವು ಇದ್ದರೂ ಕೂಡ ಎಲ್ಲೋ ಒಂದು ಕಡೆ ನಮಗೆ ಗೊತ್ತಾಗದಾಗೆ ಪಾಪ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಲೀಕ್ ಆಗುತ್ತೆ, ಪಾಪ ಆಗೋಗ್ಬಿಡ್ತಾಯಿದೆ. ನಾವು ಯಾರಿಗೂ ನೋಯಿಸಬಾರ್ದು ಅಂತ ಅಂದ್ಕೊಂಡಾಗ ನಾವು ತುಂಬ ಜಾಗೃತಿಯಾಗಿದ್ದರೂ ಕೂಡ ಯಾವುದೋ ನೋಯಿಸುವ ಹಾಗೆ ಮಾಡಿಬಿಡ್ತೀವಿ. ನಾವು ತುಂಬ ಜಾಗೃತಿಯಾಗಿ ಹೆಜ್ಜೆ ಹಾಕ್ಕೊಂಡು ನಡೀತಾ ಇದ್ರೂ ಯಾವುದನ್ನು ಇರುವೆನ ತುಳಿದು ಬಿಡ್ತೀವಿ. ಒಂದು ಇರುವೆ ಹೋಗುತ್ತೆ, ಮೂಕ ಪ್ರಾಣಿ ಹೋಗುತ್ತೆ, ನಮಗೆ ಗೊತ್ತಾಗದೆ. ನಾವು ಕಣ್ಣು ಮುಚ್ಕೊಂಡು ಊಟ ಮಾಡುವಾಗಲೂ ಸಾಕಷ್ಟು ಪ್ರಾಣಿಗಳನ್ನು ನಾವು ತಿಂದಾಕಿರ್ತೀವಿ. ಎಷ್ಟೊಂದು ಕಷ್ಟಪಟ್ಟುಕೊಂಡು ನಾವು ಏನೂ ಇಲ್ಲ ಅಂತ ನಾವು ಖಚಿತಪಡಿಸ್ಕೊಂಡ್ರೂ ಕೂಡ ಏನೂ ಇಲ್ಲದೇ ಇರುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕೂಡ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಹೊರಟೋಗುತ್ತೆ. ಹತ್ತಿ ಹಣ್ಣು ಇದೆ ಅಂದ್ಕೊಳ್ಳಿ, ಅದು ಒಳ್ಳೆ ಹತ್ತಿ ಹಣ್ಣು ತಗೊಳ್ಳಿ, ಅದನ್ನು ತೆಗೆದು ನೋಡಿದ್ರೆ ಸುಮಾರು ಹುಳಗಳು ಒಳಗೆ ಇರುತ್ತೆ. ಆದರೆ ನಾವು ಹೊರದೇಶದ ಹತ್ತಿ ಹಣ್ಣು ಅಂತ ನಾವು ಹೇಳ್ತೀವಲ್ಲ, ಆ ಹುಳನೂ ಹಾಗೇ ಇರುತ್ತೆ. ಹೊರದೇಶದ ಹತ್ತಿ ಹುಳ ಥರನೇ ಇರುತ್ತೆ ಒಳಗೆ, ಅದು ಬಿತ್ತ ರೀತಿಯಲ್ಲೇ ಇರುತ್ತೆ. ಅದು ಅದನ್ನು ತಿಂದಾಗ ರುಚಿ ಇರುತ್ತೆ, ತಿಂದುಬಿಡ್ತೀವಿ ಫಲ ತಾನೇ ಅಂತ. ಸಾಕಷ್ಟು ಒಂದು 2-3 ಹುಳ ತಿಂದುಬಿಡ್ತೀವಿ. ಸೊ ಹೀಗಾಗಿ ಕಂಡು ಕಾಣದೇ ಇರತಕ್ಕಂಥ ಪಾಪಗಳನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು. ಯಾರೋ ಏನೋ ಮಾಡಿದ್ದು ಪಾಪನ ನಾವು ಆಡ್ತೀವಿ, ಬಾಯಿನಲ್ಲಿ ಆಡ್ಕೋತೀವಿ. ಅವರು ನಿರಪರಾಧಿನೇ, ಆದರೆ ನಾವು ಕೇಳಿಬಿಟ್ಟು ಆ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ಚರ್ಚೆ ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು. ಹೀನವಾಗಿ ನಾವು ತುಂಬ ಲಘುವಾಗಿ ಅವ್ರ ವಿಚಾರ ಮಾತಾಡ್ತೀವಿ, ಹಾಗಾಗಿ ಅದೊಂದು ಪಾಪ ನಮಗೆ ಸಿಕ್ಕೋದು. ಸೊ ಹೀಗೆ ಕಂಡು ಕೆಲವು ವಿಚಾರ ಮಾಡ್ತೀವಿ. ಕಂಡು ಕೂಡ ನೋಡಿ, ಕಣ್ಣು
ಕಿವಿಗೆ ಎಷ್ಟು ದೂರನೂ ಇಲ್ಲ, ಇಷ್ಟೇ ಇದೆ. ನೀನು ಕೇಳಿದ್ದೆಲ್ಲ ಸತ್ಯವಲ್ಲ, ನೋಡಿದ್ದೆಲ್ಲೂ ಒಂದೊಂದ್ಸತಿ ಸತ್ಯವಲ್ಲ, ನೀನು ಆಡದ್ದೇ ಸತ್ಯ ಆಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದರಿಂದ ಮೌನವನ್ನು ತುಂಬ ಆಚರಿಸಬೇಕು ನಾವು. ನಮ್ಮಲ್ಲಿ ನಮ್ಮ ದತ್ತ ಸಂಪ್ರದಾಯದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಮೌನವನ್ನೇ ಆಚರಿಸ್ತಿರ್ತೀವಿ, ಹೆಚ್ಚಾಗಿ ಮೌನದ ಕ್ರಿಯಾಯೋಗ ಅಂತ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತೀವಿ. ಅದನ್ನೇ ಜನಕ್ಕೂ ಮಾಡಿಸ್ತಿರ್ತೀನಿ. ಗಂಟೆಗಟ್ಟಲೆ ದಿನಗಟ್ಟಲೆ ಮೌನ, ಆ ಮೌನದಿಂದ ಚಿಂತನೆ ಒಂದಾಗಿರಬೇಕು ನಮಗೆ. ಹಲವಾರು ವ್ಯಾಪಾರಗಳಿಟ್ಕೊಂಡಾಗ ಮೌನವೂ ಕೆಲಸಕ್ಕೆ ಬರಲ್ಲ. ಮೌನ ಇದ್ದಾಗಲೇ ತುಂಬ ಪಾಪ ಮಾಡ್ತೀವೇನೋ ಅನಿಸ್ಬಿಡುತ್ತೆ, ಆಗ ತುಂಬ ಯೋಚನೆಗೆ ಶುರು ಮಾಡಿಬಿಡ್ತೀವಿ ನಾವು. ಅದಕ್ಕಾಗಿ ಮೌನದಲ್ಲಿ ನಾವು ಒಂದೇ ನಿಯಮವಾದಂಥದ್ದು, ಒಂದು ಪದ್ಧತಿಯನ್ನು ನಾವು ಇಟ್ಕೋಬೇಕು. ಇದೇ ವಿಧ ವಿಧವಾದಂಥದ್ದು ಜೈನ ಸಂಪ್ರದಾಯವು ಹೇಳುವಂಥ ಮಾತುಗಳೆಲ್ಲ ನಮಗೆ ಹಿತವಾಗಿರುವಂಥದ್ದು. ಆದ್ದರಿಂದ ನಮ್ಮ ಪೂರ್ವಿಕರು ಜೈನರಲ್ಲಿ ಇದ್ದರು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ, ಈಗಲೂ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ನನಗೆ ಜೈನ ಸಂಪ್ರದಾಯ ಅಂದರೆ ಭಾಳ ಇಷ್ಟ. ನಾನು ಬೋರ್ಡೇನು ಹಾಕ್ಕೊಂಡಿಲ್ಲ, ಆದರೆ ಅದನ್ನೇ ಅನುಸರಿಸೋದು ನಾನು. ನಾನು ಅನುಸರಿಸೋದೇ ಅದು, ನನ್ನ ಪರಿಪಾಠನೇ ಅದು, ನನಗೆ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಹೇಳುವಂಥದ್ದೇ ಅದು. ಆದ್ದರಿಂದ ನಾನು ಮಹಾರಾಜನ ನೋಡೋಕ್ಕೆ ತುಂಬ ಇಷ್ಟಪಟ್ಟೆ. ನೀವೆಲ್ಲ ತುಂಬ ಅದೃಷ್ಟವಂತರು. ನಾವು ಈ ಒಂದು ವ್ರತಕ್ಕೆ, ಈ ಒಂದು ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ, ಈ ಒಂದು ಮಹಾನ್ಗೆ ನಾವು ಕೌಟುಂಬಿಕರಾಗಿರುವಂಥವರು, ವ್ಯಾಪಾರದವರಾಗಿರುವಂಥವರು ಸಾಕಷ್ಟು ನಾವು ಸೇವೆ ಮಾಡಬೇಕು. ತನು ಮನ ಧನಗಳು ಎಲ್ಲವನ್ನೂ ಅರ್ಪಿಸಬೇಕು ಅವ್ರಿಗೆ. ಅರ್ಪಿಸಿ ಸೇವೆ ಮಾಡಿದ್ರೆ ನಾವು ಸಾರ್ಥಕ ಜೀವಿಗಳಾಗ್ತೀವಿ. ಎಲ್ಲೆಲ್ಲಿಂದಲೋ ಬಂದಿದ್ದೀವಿ ನಾವು, ಹೇಗೆಗೋ ಬೆಳೆದಿದ್ದೀವಿ, ಹೆಂಗೆ ನಾವಿದ್ದೀವೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಏಕೈಕ ಲೋಕ ಏಕೈಕ ಕರ್ಮ ಹೇ, ಏಕೈಕ ವಿಚಾರ ಹೇ, ಸಂಪ್ರದಾಯ ಹೇ, ಇಸಲಿ ಏಕೀ ಸಂಪ್ರದಾಯ ಭವನ ಹೇ ಮನ್ಮೆ ಹೇ. ಓ ಭಗವಾನ್ ಕಾ ಚಿಂತನ್ ಕರ್ಣ, ಇಸಲಿ ಮೌನ ಧಾರಣ ಕಾ ಚಿಂತನ್ ಮೌನ ಧಾರಣ ಮೇ ಪಾಪ ಕಮ್ ಬಹುತ್ ಕಮ್ ಹೋ ಸಕ್ತಾ ಹೇ. ಇಸಲಿ ಆಪ್ ಸಬ್ ಕೌಟುಂಬಿಕ ಲೋಕ ಹೇ, ಸಾಂಸಾರಿಕ ಲೋಕ ಹೇ, ಈ ಸಾಂಸಾರಿಕ ಲೋಕ ಮೇ ಕುಚ್ ಪಾಪ ಕರ್ನೆ ಕಾ ಬಹುತ್ ಮೌಕಾ ಬಹುತ್ ಮಿಲ್ತಾ ಹೇ. ಇಸಲಿ ಆಪ್ ಸಬ್ ಸೋಚ ಕರ್ ಕುಚ್ ಬಾತ್ ಕರ್ನೆ ಕಾ ಸಮಯ ಮೇ ಭೀ, ಔರ್ ಸುನ್ನಾ ಕೆ ಸಮಯ ಮೇ ಭೀ, ಆಪ್ ದೇಖನಾ ಕೆ ಸಮಯ ಮೇ ಭೀ, ಕುಚ್ ವಿಚಾರ ಕರ್ಕೆ ಬಾತ್ ಕರ್ನಾ, ವಿಚಾರ ಕರ್ಕೆ ದೇಖನಾ, ವಿಚಾರ ಕರ್ಕೆ ಸುನಾನ, ವಿಚಾರ ಕರ್ಕೆ ಆಪ್ ಸ್ಟೇಟ್ಮೆಂಟ್ಸ್ ದೇನಾ. ಐಸಾ ಪ್ರಕಾರ ಆಪ್ ಸಬ್ ಹಿಂಸಾ ಅಹಿಂಸಾ ಊಪರ್ ಕಾ ಪ್ರಾಣಿ ನೈ ಹೇ, ಅಂದರ್ಕ ಪ್ರಾಣಿ ಭೀ ಅಹಿಂಸಾ ಹೋ ಸಕ್ತಾ ಹೇ. ಆತ್ಮ ನಿಂದಕ, ಆತ್ಮ ವಂಚನಕ, ಆತ್ಮಹತ್ಯಕ, ಆತ್ಮ ರೂಪಕ ಎ ಭೀ ಓ ಭೀ ಹಿಂಸಾ ಹೋ ಸಕ್ತಾ ಹೇ. ಇಸ್ಕಾ ಭೀ ಆಪ್ ಸಬ್ ಲೋಗ್ ಅವಾಯ್ಡ್ ಕರ್ನಾ, ಇಸ್ಕಾ ಭೀ ಕುಚ್ ಕುಚ್ ಕಮ್ ಕರ್ನಾ ಹೇ. ಆತ್ಮ ವಿಚಾರ ಮೇ ಓ ಭಗವಾನ್ ಕೈಕು ಮೇರಾ ಜನ್ಮ ದಿಯಾ ಹೇ, ಮೈ ಮರ್ನಾ ಹೇ. ಐಸಾ ನೈ ಓ ಮರ್ನೆ ಕಾ ಇನ್ಕಾ ಕಾಮ್ ಹೇ, ಜನ್ಮ ದೇನೆ ವಾಲ ಅವ್ರ ಈ ಶರೀರ ದೇನೆ ವಾಲ ಇನ್ಕಾ ಕಾಮ ಹೇ, ಹಮಾರ ಕಾಮ ನೈ ಹೇ. ಓ ದೋನೋ ಕಾಮ ಓ ಕರ್ ಸಕ್ತಾ ಹೇ, ಲೇಕಿನ್ ಓ ಮಧ್ಯಾಂತರ ಮೇ ಆಪ್ ಸಬ್ ಲೋಗ್ ಕರ್ನೆ ಕಾ ಕ್ಯಾ ಕ್ಯಾ ಕರ್ನಾ, ಹಮಾರ ಕರ್ಮ ಕಾ ಹಮಾರ ಕರ್ತವ್ಯ ಕಾ ಕ್ಯಾ ಕರ್ನಾ ಐಸಾ ಕರ್ನಾ ಹೇ. ಹಮಾರ ಬಚ್ಚಕ್ಕೆ ಬಚ್ಚೋ ಲೋಕಕ್ಕೆ ಲೀ ಹಮಾರ ಸಂಪ್ರದಾಯ ಕಲಿಯೇ ಆಪ್ ಸಬ್ ಪಾಠ ಕರ್ನಾ, ಅವ್ರ ಹಮೇಶಕ್ಕೆ ಲೀ ಉಸಿ ವಿಚಾರ ಮೇ ಚಿಂತನ್ ಕರ್ನಾ. ಕೋಯಿಸಿ ದಂದಾ ಪರ್ ಭೀ ಹೋ ಸಕ್ತಾ, ಓ ದಂದಾ ಪೂರ ಭಗವಾನ್ ಕಾ ಅರ್ಪಣ ಕರ್ತೋ ಓ ಪಾಪ ನೈ ಹೋ ಸಕ್ತಾ, ಲೇಕಿನ್ ಅರ್ಪಣ ನೈ ತುಮಹಾರ ಲೈಯೇ ಮೇರಾ ಹೇ, ಆ ಮೇರಾ ಭೀ ಹೈ ಓ ಮೇರಾ ಇಸಿಲೇ ಹೇ, ಆಪ್ಕಾ ನೈ ಹೇ ಮೇರಾ ಚಿಂತನ ಹೇ. ಐಸಾ ಕೌನ್ ಓ ದಂದಾ ಕರ್ತಾ ಹೇ, ಇಸ್ಕಾ ಪೂರಾ ಪಾಪ ಭೀ ಹೋ ಸಕ್ತಾ ಹೇ. ಐಸಾ ಆಜ್ ಕಾ ದಿನ ಬಹುತ್ ಶುಭ ದಿನ ಹೇ, ಶುಭ ಯೋಗ ಹೇ, ಶುಭ ಕಾರಣ ಹೇ. ಭಗವಾನ್ ಕಾ ಕೃಪಾ ಸೇ ಹಮ್ ಬಹುತ್ ರೋಜ್ ಸೇ ದೇಖನೆ ಕಾ ಬಹುತ್ ಇಚ್ಛಾ ತಾ ಮಹಾರಾಜ್ ಕಾ ದೇಖನಾ ಹೇ, ಲೇಕಿನ್ ಸಾತ್ ವರ್ಷ ಹೋ ಗಯಾ ದೇಖನಾ ನೈ ಹೇ, ಕ್ಯಾ ಐಸಾ ಹೋಯಾ ಅಭಿ ತಕ್ ದೇಖಾ ನೈ ಅಭಿ ತಕ್, ಲೇಕಿನ್ ಸಮಯ ಮಿಲ್ತಾ ನೈ, ಆಜ್ ಕಾ ಸಮಯ ಮಿಲಾ ಹೇ, ಮೌಕಾ ಮಿಲಾ ಹೇ, ಇಸಲಿ ಮೇ ದೌಡಕ್ಕೆ ಆಯಾ ಮಹಾರಾಜ್ ದೇಖನೆ ಕಾ ಬಹುತ್ ಬಹುತ್ ಮೇ ಜೀನ್ ದೇಖ ಸಕ್ತಾ ಹೇ, ಇಸ್ಮೇ ಜೀನ್ ಭಗವಾನ್ ಕಾ ಮೇ ದೇಖ ಸಕ್ತಾ ಹೇ, ಐಸಾ ಮೇರಾ ಮನ್ ಮೇ ಹೇ, ಇಸಲಿ ಮೇ ಓ ರೂಪ ಕಾ ದೇಖನೆ ಕೆ ಲೀ ಮೇ ದೌಡಕ್ಕೆ ಆಯಾ, ಮೇರಾ ಮನ್ ಬಹುತ್ ಪ್ರಸನ್ನ ಹೇ, ಬಹುತ್ ಬಹುತ್ ಅಚ್ಚಿ ಹೇ, ಬಹುತ್ ಸಂತೋಷ ಹೇ. ಆಪ್ ಸಬ್ ಲೋಕಕ್ಕೆ, ಆಪ್ಕೆ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ, ಆಪ್ಕೆ ದಂಧಾಕ್ಕೆ, ಆಪ್ಕೆ ವ್ಯಾಪಾರಕ್ಕೆ, ಬಾಲ ಬಚ್ಚೋ ಲೋಕಕ್ಕೆ ಭೀ ಆಪ್ಕೆ ಸಬ್ ಲೋಕಕ್ಕೆ
ಭಗವಾನ್ ಕೃಪಾ ಹೋನಾ ಹೈ ಸಬ್ ಕಾ ಸುಖ ಶಾಂತಿ ಸೇ ಮಿಲ್ನಾ ಹೈ ಜೈ ಗುರುದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದತ್ತ ಓಂ ನಮಃ ಸಿದ್ಧೇಭ್ಯಃ ಓಂ ನಮಃ ಸಿದ್ಧೇಭ್ಯಃ बोली अनंतानंद सिद्ध परमेश्वरी भगवान की गाय तो महिमायते गाय तो महिमायते पद्मयासहितायते पद्मयासहितायते नतपाल महाराज गीतानुत्तमाक्षर रक्ष माम तनुत्यागी जरामल पातना अविद्या वर्धमाने नहीं श्रेयोर गुरु संजय नहीं अविद्या वर्धमाने नहीं श्रेयोर गुरु संजय नहीं नमे माने नमा मे नय माने माने नमा नमा मना मोनु नुमो नाम नम नो मय मनोमना। बोले जिन शासन के नियंता भगवान महावीर स्वामी की, बोले परम पूज्य चालीस चक्रवर्ती आचार्य श्री शांति सागर जी महाराज की, बोले परम पूज्य आचार्य श्री वर्धमान सागर जी महाराज की, बोले परम पूज्य गुरुदेव तपस्वी सम्राट आचार्य श्री सन्मत सागर जी महाराज की, बोले परम पूज्य गुरुदेव वात्सल दिवाकर पुष्पगीर तीर्थ प्रणित आचार्य श्री पुष्पदन सागर जी महाराज की, बोले परम पूज्य गुरुवर अंतर्मना मुनि श्री प्रसन्न सागर जी महाराज की, बोले अहिंसामय विश्व धर्म की दिव्य प्रेम रूपी शक्ति विद्यमान है उसे मैं नमन करता हूँ, मेरा प्रेम स्वीकार करें। दत्तपीठ के अधिपति श्री श्री गणपति सच्चिदानंद स्वामी जी, अद्भुत संयोग जैन दर्शन में वो उनके आराध्य इष्ट दत्तात्रेय स्वामी जी और जैन दर्शन के 22वें तीर्थंकर भगवान नेमिनाथ, और नेमिनाथ जहाँ पर छतरपुर में अंतर्मना मुनि श्री प्रसन्न सागर जी महाराज का जन्म हुआ, उनके इष्ट नेमिनाथ भगवान जो कि गिरनार जी के उर्जंत गिरी से निर्वाण को पधारे, पूरे विश्व में एकमात्र ऐसा स्थान है जहाँ भगवान नेमिनाथ और दत्तात्रेय जी स्वामी की एक साथ पूजन होती है, और शायद यही संयोग यहाँ पर स्वामी जी को लेकर के आ गया कि उनके इष्ट दत्तात्रेय जी हैं, अंतर्मना के इष्ट नेमिनाथ प्रभु हैं। नज़र रखो अपने विचार पर, क्योंकि विचार शब्द बन जाते हैं। नज़र रखो अपने शब्दों पर, क्योंकि शब्द कार्य बन जाता है। नज़र रखो अपने कार्य पर, क्योंकि कार्य आदत बन जाता है। नज़र रखो अपनी आदत पर, क्योंकि आदत स्वभाव बन जाता है। नज़र रखो अपने स्वभाव पर, क्योंकि स्वभाव चारित्र बन जाता है। नज़र रखो अपने चारित्र पर, क्योंकि जीवन आदर्श बन जाता है। और यदि वो उस चारित्र पर नज़र रख रहे हैं तो उसका श्रेय आज यदि देश विदेश में वे प्रसिद्ध हैं, लोगों के आदर्श रूप में हैं, तो श्री श्री गणपति सच्चिदानंद स्वामी जी महाराज। बात कही हर जीवात्मा में परमात्मा बनने की शक्ति है, मौन और मुस्कान। जहाँ मौन से बहुत सी समस्याओं से बचा जा सकता है, वहीं मुस्कान समस्याओं का समाधान कर सकती है। स्वामी जी के बारे में मैं ज़्यादा तो नहीं जानता, लेकिन हरीश जी हेगड़े जी ने बताया और उस क्लिपिंग को दिखाया वीडियो पर, वो मानवता के उस संदेश को जीते जाते जागते अग्रदूत के रूप में हैं, जो केवल मानव का कल्याण नहीं, हर जीव आत्मा के कल्याण के लिए तत्पर हैं। मिटती हुई संवेदनाओं को जगाने का देश विदेश में कार्य कर रहे हैं। एक व्यक्ति को मंत्र बोलने में समय लग सकता है, लेकिन एक पक्षी को मंत्र बोलने में, सोचो, कल्पना कर सकते हो, क्या पक्षी भी मंत्र बोल सकता है? लेकिन उन पक्षियों को दत्तात्रेय जी स्वामी जी ने, सच्चिदानंद स्वामी जी ने बहुत आसानी के साथ, आप नेट पर देख सकते हैं, जय दत्तात्रेय बोलते हुए, हनुमान चालीसा का पाठ करते हुए, कोई साधारण बात नहीं है। व्यक्ति व्यक्तियों का तो इलाज करा देता है, लेकिन उन पक्षियों के प्रति कितनी गहरी संवेदनाएं हैं उनकी, कि यदि कोई पक्षी घायल है
उसका भी इलाज हो सके। पक्षी अपनी व्यथा कहे तो किससे कहे। आखिर जैन दर्शन में जो 24 तीर्थंकर हुए उसमें सुमति नाथ भगवान का चिन्ह चकवा है, वो पक्षी है, और शायद वो पक्षियों की संवेदनाओं को स्वामी जी ने समझा और इसलिए उस अस्पताल का निर्माण और उनके इलाज के लिए तत्पर हैं कि किसी पक्षी को भी कोई तकलीफ ना हो। बहुत बड़ी बात है। अभी बोर्नसाई का जो छोटे पेड़ होते हैं जिनमें बड़े बड़े फल लगते हैं, गुरुदेव बता रहे थे वो उनके आश्रम में हैं, और स्वामी जी का उनके साथ स्वामी जी के सानिध्य में एक सम्मेलन, विश्व का पहला सम्मेलन इस भारत की धरा पर होने जा रहा है। आखिर वो प्रकृति के प्रति भी संवेदनशील हैं। उन वृक्षों को बचाना है, कौन से, जो छोटे हैं। अगर छोटे सुरक्षित रहेंगे तो हमारी संस्कृति सुरक्षित रहेगी, आने वाली पीढ़ी, युवा पीढ़ी सुरक्षित रहेगी, बच्चे सुरक्षित रहेंगे तो संस्कार सुरक्षित रहेंगे और हमारा देश सुरक्षित रहेगा। बहुत गहरे संदेश को लिए हुए स्वामी जी को जहाँ तक मैंने सुना, जो देखा समझा है, मैं उसका वर्णन पूरा नहीं कर सकता क्योंकि बहुत गहराई को लिए हुए हैं स्वामी जी। सचमुच में आज वो कह रहे थे पावन दिन है, हम सबके लिए भी पावन दिन है क्योंकि ये ऐसा अद्भुत संयोग जहाँ वैदिक परंपरा का और जैन परंपरा का एक साथ अद्भुत संयोग मिलन हो रहा है अंतर्मना के साथ दत्तात्रेय सच्चिदानंद स्वामी जी का। आप बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ, आपने सुना, अनुग्रहित हूँ, आपके भीतर बैठे परमात्मा को नमन करता हूँ। जय वीर, जय गुरुदेव। सांझ के 4:29 हो रहे हैं। बहुत कम शब्दों में अपनी बात आपसे शेयर करना पसंद करूंगा। दोनों हाथों को जोड़ें, पूरी तन्मयता के साथ, पूरी निष्ठा के साथ, पूरी श्रद्धा विश्वास के साथ करें उनका सुमरण जिनके हम आप सब हैं, जिन्होंने सब कुछ दिया है, उन्हें हम दोनों हाथ जोड़ के धन्यवाद दें। ओम नमः सिद्धेभ्यः। यया ना ना नू ना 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 मम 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 ममी ताता ती ततो तिता ततो तिता तुते तीता त्रोति त्रोति ततो तिता ततो ताति ततो तोते ततिता ते ततो तथा पुष्पदंति को नितु नमो तजने को अज्ञान दो आशीषो अभय मुझे करुआत्मिकल्याण। पूरी चैतन्यता के साथ, पूरी निष्ठा के साथ, पूरी भक्ति के साथ, पूरी इंटीमेसी के साथ उनकी जय घोष जिनके हम आप सब हैं, जिन्होंने सब कुछ पा लिया है, अब जिन्हें कुछ भी पाना शेष नहीं रहा, उन अनंत अनंत परमात्मा की अनंत अनंत ऊंचाइयों को पाने के लिए अपने छोटे छोटे हाथों को ऊंचा करें, नाभि से जय घोष लगाएं, अहिंसा परमो धर्म की, भगवान आदिनाथ स्वामी की, भगवान पद्म प्रभु शांतिनाथ चंद प्रभु नेमिनाथ पारसनाथ महावीर स्वामी की, बचे हुए सभी भगवान की, चारित चक्रवर्ती श्री शांति सागर जी महाराज की, तपस्वी सम्राट श्री सन्मति सागर जी महाराज की, श्रद्धा के देवता आस्था के भगवान महामहिम विश्वकर्मा गुरुदेव श्री पुष्प दंत सागर जी महाराज की, विश्व धर्म की, मानव धर्म की। बोली अंतर्मना मुनि 108 श्री प्रसन्न सागर जी महाराज की जय। सोममूर्ति 108 श्री पीयूष सागर जी महाराज की जय। समस्त मुनि संघ की जय। श्री श्री गणपति सच्चिदानंद जी महाराज साहब की जय। प्यारी प्यारी भव्य आत्माओं, हमने अपने घर में एक गिलहरी को रखा, वह गिलहरी कुछ घंटे रुकी, वहाँ से भाग गई। फिर हमने एक चिड़िया को रखा, चिड़िया 6-8 घंटे रही, वो भी चली गई। फिर हमने अपने घर में एक कबूतर को रखा, कबूतर भी 2-4 घंटे रहा, वो भी चला गया।
फिर हमने अपने घर में तोते को रखा, तोता भी 2-3 घंटे रहा, वो भी चला गया। फिर हमने सोचा कि गिलहरी भी चली गई, चिड़िया भी चली गई, कबूतर भी गया, तोता भी गया, क्या करूं। मन में तरंग आई, हमने सोचा क्यों ना एक छोटा सा पेड़ लगाया जाए। और जैसे ही हमने पेड़ लगाया, चारों के चारों वापस आ गए। पेड़ लगाओ, पक्षियों को बचाओ, जीवन भर मुस्कुराओ। स्वामी जी को 8 साल बाद देख रहा हूँ, मुझे बहुत ही लगाव है, आत्मीयता है, और मुझे देश के बहुत कम संतों से लगाव है, गिने चुने लोगों से। यूँ बहुत से लोग आना चाहते हैं, लेकिन मुझे कोई इंटरेस्ट नहीं है। मुझे जिनमें इंटरेस्ट है वो मिलते नहीं हैं, और बाकी मैं तीर्थंकर परंपरा और अवतार परंपरा को यदि जोड़ने का काम किया है तो हमारे हरि जी हेगड़े ने किया है, अन्यथा स्वामी जी अपनी दुनिया में अलग निरंजन महाराज हैं, लोगों से बहुत कम मिलते हैं कभी का, चूँकि साल में 10-11 महीने बाहर रहते हैं। पूरे वर्ल्ड में 122 संस्थाओं के संस्थापक हैं, और संस्था का उद्देश्य क्या है, संस्था का उद्देश्य है क्या। अभी स्वामी जी ने नई शुरू, पूरे देश में हर संत आज की तारीख में 60 लाख साधु सन्यासी विचरण कर रहे हैं, और 60 लाख साधु सन्यासियों में 59,999,999 साधु गाय को बचाने में लगे हुए हैं। किसी संत का भाव नहीं है कि हम पक्षी तोते को भी बचाएं, चिड़िए को, भैंस ने तुम्हारा क्या बिगाड़ा, उसकी कोई देखरेख नहीं, सिर्फ गाय को बचाओ। लेकिन स्वामी जी ने एक नई पहल शुरू की है देश में कि चिड़ियों का कौन है संसार में, पक्षियों का कौन रखवाला है। जब मैं कल YouTube में देख रहा था, स्वामी जी बैठे हैं, वो पक्षी छोटी छोटी चिड़िया, तोता और अनेक वैरायटी के तोते, अनेक नस्ल के तोते, स्वामी जी के कोई दाढ़ी खुजल ले आ रहा है, कोई यहाँ बैठा है, कोई यहाँ बैठा है, कोई यहाँ बैठा है, और स्वामी जी जैसे बच्चों से बात कर, जैसे माँ बाप बच्चों से बात कर, बेटा कोई बच्चा पिता की दाढ़ी खींच रहा है, कोई पीठ पे बैठा है, कोई यहाँ बैठा है, कोई कुछ कर रहा है, और स्वामी जी बिल्कुल बिंदास बच्चों जैसे उन पक्षियों के साथ पिता तुल्य व्यवहार कर रहे, और पक्षी से बोलते जय दत्तात्रेय, जय दत्तात्रेय, तो वो तोता बोल रहे हैं जय दत्तात्रेय, जय दत्तात्रेय। सोचो उन पक्षियों का एक ग्रुप है और वो हनुमान चालीसा का पाठ करता है, आप सोच सकते हैं। और वो पाठ स्वामी जी पढ़ते हैं तो वो तोती चौंच हिलाते हैं, और उनको ऐसा कंठस्थ, कल तो मैं सुनकर के रात भर वो दिमाग वही घूमता, हमने कि यार ऐसा भी हो सकता है क्या। ग्रंथों में सुना था, पढ़ा था कि साधु संत पक्षियों की भाषा जानते हैं, लेकिन देखा नहीं था, सुना था, देखा पहली बार है, और देखा है पहली बार। संत राबिया अपने बगीचे में बैठी थी, और कम हजारों पशु पक्षी राबिया को घेरे बैठे थे, राबिया सबको दाने डाल रही थी, अनेक अनेक पशु पक्षी थे, बहुत सारे पशु पक्षी थे, और वह बिल्कुल राबिया बड़े आनंद से खिलाती है, खिलाती है उन पक्षियों के बीच में घूमती फिरती, उनको मन में कोई डर नहीं है। अचानक राबिया का हस्बैंड हसन, जैसे ही राबिया के पास जाता है, सारे पक्षी उड़ गए, एक भी पक्षी वहां ठहरा नहीं,
वह हसन कहता है राबिया से, क्यों राबिया, मैं क्या पापी हूं जो मेरे जाते सारे पक्षी उड़ गए यहां से, भाग गए पक्षी, क्यों भागे? राबिया ने कहा, हसन तुम मांस खाते हो, उनको तुम पर भरोसा नहीं है, जिस दिन तुम मांस छोड़ दोगे वो पक्षी सब तुम्हारे पास आके बैठ जाएंगे, वो भी समझते हैं कि ये मेरा रक्षक नहीं ये मेरा भक्षक है। और पशुओं का पक्षियों का विश्वास पात्र बनना बहुत बड़ी उपलब्धि है बंधु, हर व्यक्ति नहीं उनका विश्वास पात्र बन सकता है। तो अभी सच्चिदानंद स्वामी जी ने एक जो अस्पताल खोला है, एक पक्षी छोटा जिसकी टांग टूट गई थी, वो पक्षी आके स्वामी जी को बोलता है, स्वामी जी मेरा पैर टूट गया। पक्षी बोल रहा है, आप यूट्यूब में देखना, उसमें डॉट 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 दत्तात्रेय, वो पक्षी बोल रहा है, स्वामी जी मेरा पैर टूट गया। ये संत सुनकर कि इसकी आंख में आंसू आ गए, चिंता मत कर बेटा मैं तेरी सेवा करूंगा। मुझे लगा कि यार ऐसा भी कोई संत है क्या संसार में, और मेरे गुरुदेव का भी यही थीम है, इंसान की सेवा करने वाले बहुत लोग मिल जाते हैं लेकिन उन मूक पशुओं की सेवा करने वाले संत संसार में बहुत कम लोग हैं, बहुत कम लोग हैं, बिरले संत हैं। और मैं सोचता हूं कि जो मेरे गुरु की जो मेरे गुरुदेव का उद्देश्य है वही स्वामी जी का थीम है। क्या उद्देश्य है स्वामी जी का? भूखे को देंगे रोटी, प्यासे को देंगे पानी, उजड़े हुए चमन में फूलों भरी जवानी, सेवा हमारी भाषा, पूजा हमारा नारा, जग का हर एक इंसान प्राणों से हमको प्यारा, सेवा हमारी भाषा। जिंदा रहने के लिए भोजन बहुत जरूरी है, जिंदा रहने के लिए भोजन बहुत जरूरी है, भोजन से भी ज्यादा पानी जरूरी है, और पानी से भी ज्यादा वायु जरूरी है, वायु से भी ज्यादा आयु जरूरी है, लेकिन मरने के लिए कुछ भी जरूरी नहीं है। जरा सा ठसका लगा कि सांस अंतिम सांस हो गई। इसलिए निवेदन गुजारिश इतनी सी कर रहा, स्वामी जी ने कहा मैं महाराज साहब को देखने के लिए आया हूं और मैं आपको देखने के लिए बैठा हूं। जब जैसे स्वामी जी वहां से आ रहे थे, जो चेहरे का आनंद, जो अटखेलियां, बोलते ना कि जो यदि कोई बहुत दिनों बाद मिले तो सारे दुख उस देखने में ही, जैसे स्वामी जी ने देखा, हमने स्वामी जी को देखा, कहते तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं। इतनी सी गुजारिश कर रहा हूं, इतना सा अनुरोध कर रहा हूं और आपसे कह रहा हूं, स्वामी जी बहुत, इनकी साधना, इनका कद, हर व्यक्ति अपने अपने मजहब में भगवान है। अभी हरि जी कह रहे थे ना, विजयवाड़ा में कोई बहुत बड़ा प्रोग्राम से हनुमान चालीसा का पाठ, जैसे 5-10 लाख लोग इंतजार करते हैं कि झलक दिखला जा, एक बार आ जा। और स्वामी जी सिर्फ, हमने देखा स्वामी, जब मैं स्वामी जी के आश्रम में 2 दिन रहा, स्वामी जी नीचे नहीं चलते हैं, ऊपर रैंप पे उड़ते हैं, ऊपर लाखों लोग नीचे खड़े रहते हैं, स्वामी जी एक बार यूं कर दिया उनको तृप्ति मिल गई। यार जैसा अभी हरि जी कह रहे थे ना कि मौन में संत की जो एनर्जी मिलती है वो बोलने में नहीं मिलती है। और बाकी मैं आज, मैं बहुत समय बाद अष्टमी के दिन बोल रहा हूँ, हमने चिंतन किया जब महावीर स्वामी के समोसरण में गौतम जैसे पुण्यात्मा जीव पहुंच जाते हैं तो महावीर को अपना मौन खोलना पड़ता है। यदि गणपति सच्चिदानंद स्वामी जी आ जाए और हम मौन ना खोलें तो कैसे काम चलेगा।
और सिर्फ हमें मौन हमने आपके लिए नहीं खोला है, स्वामी जी के लिए खोला है। और मेरे मन में बहुत था कि बस समझ, जब मैं दूसरी बार कर्नाटक में आया हूँ, अब इसके जाने के बाद अब कितने सालों बाद आऊँ नहीं आऊँ कोई भरोसा नहीं है। और फिर स्वामी जी का भी शरीर एक उम्र को पार कर रहा है और निश्चित बरसात का मौसम है, मिट्टी की दीवार है, कब हवा का झोंका आए और मिट्टी की दीवार मिट्टी में मिल जाए। मौत का जिन कोई भरोसा नहीं है, किसकी जिंदगी में कब मौत हो जाए कोई भरोसा नहीं है, लेकिन संत के मन में जहां धर्म के प्रति, मानवता के प्रति, स्वयं के प्रति, सदाचार के प्रति, राष्ट्रीयता के प्रति, देश के प्रति सद्भाव, सेवा, मैत्री का भाव है, वो संत मर के भी संत अमर हो जाता है। और वैसे भी संत और सैनिक मरने के बाद भी नहीं मरते हैं, ये तो ग्रस्त भोगी लोग मरते हैं। भोगी तो अनेक बार मरता है, दिन में 500 बार रोज मरते हैं, मरने के बाद तो वो रियल मरते हैं, जीते जी तो बहुत से लोग मरे होते हैं, लेकिन संत मुर्दाओं में प्राण फूंकने का काम करते हैं, संत बेजान में जान डाल देते हैं। तो निवेदन, इतना सा निवेदन कर रहा हूँ, क्योंकि स्वामी जी को अभी सिंगापुर जाना है और बहुत टाइट शेड्यूल है, लेकिन मुझे हमने हरीश सामने कहा, हरीश भाई स्वामी जी को बोलो महाराज साहब यहाँ पर आए हुए हैं। स्वामी जी का कोई रूट आने का विचार नहीं था, जब उन्होंने सुना और हरीश जी उनके पास गए, स्वामी जी महाराज गुरुदेव यहाँ पर आए हैं और मेरा मन है कि आप एक बार, महाराज साहब का बड़ा मन है कि वो आपको एक बार देखना चाहते हैं, 8 साल उनको 8 साल से देखा नहीं है। स्वामी जी ने 1 मिनट के लिए आँख बंद की, प्रसाद जो इनका पर्सनल सेक्रेटरी है, प्रसाद कुछ भी करके मुझे बेंगलोर जाना है और मैं वहीं से सीधा निकल जाऊंगा आगे के लिए, तो उसने उस प्रोग्राम को सेट किया और सिर्फ आधे पौन घंटे के लिए। मैं स्वामी जी के प्रति बड़ी आत्मीयता जतलाता हूँ, जो उनका समर्पण है, जो उनकी भक्ति है शिव के प्रति, दत्तात्रेय स्वामी के प्रति, भक्ति ही परमात्मा से जोड़ने का काम करती है, भक्ति ही पत्थर को परमात्मा बना देती है, भक्ति में यदि हम विष का प्याला पिए तो वो भी अमृत बन जाता है। निवेदन इतना सा कर रहा हूँ स्वामी जी की साधना के प्रति, जो वो मानव सेवा का उद्देश्य लक्ष्य लेके घूम रहे हैं उसके प्रति मैं अपनी सद्भावना भाता हूँ। स्वामी जी बहुत लंबी दीर्घ आयु जीवन जिए, मानवता के प्रति, पशु पक्षियों के प्रति सब सेवा का भाव बना करके अपने जीवन का कल्याण करें, जीवन का उद्धार करें सबके प्रति। और मैं कलश, जो हमारा सबसे प्रिय कलश है, जिसको चतुर्मास भर हमने इसको मंत्रित किया है, नीचे कछुआ बना है और ऊपर अष्ट मंगल है, व्यक्ति किसी कार्य के लिए जा रहा हो यदि इन इस द्रव्य को देख ले, अष्ट मंगल को देख ले, उसका कभी अमंगल नहीं हो सकता है, देखने से मंगल हो जाता है। और जो ऊपर कलश रखा है उसमें मंत्रित लवंग, लाखों लाखों मंत्रित लवंग उस कलश में अंदर पड़ी है, उसमें रत्न है। और मैं सोचता हूँ कि मैं ये कलश अपने हाथ से ही अपने आत्मीय सच्चिदानंद जी महाराज साहब को मैं अपने हाथ से ही देना पसंद करूँगा। और जो अभी हमने स्वामी जी को लौंग दी है, उस लवंग की माला में 8,000 लवंग है। आज अष्टमी का दिन है और वो हमने माला नवरात्रि के में उस माला अपने सामने रखता हूँ साधना में। जो संत ऐसा है जो हजारों लाखों लाखों लोगों के मन के लोगों के प्रति सद्भावना बांटता है, तो संत संत की रक्षा करेगा, तो संत समाज की, राष्ट्र की सुरक्षा में अपने आप को दांव पर लगा देगा। तो वह लवंग की माला अति मंत्रित माला है जो स्वामी जी को हमने अपने हाथ से ही उनको पहनाई है। तो मैं कलश, नीचे कछुआ है, कछुआ स्थिरता का प्रतीक है, कलश वो अष्ट मंगल मंगल के प्रतीक हैं। कभी कोई दुनिया का कोई तांत्रिक यदि जहां जिस क्षेत्र में रखा होगा कलश, कोई कुविद्याएं कभी भटक नहीं सकती हैं। और जो उसमें लवंग मंत्रित लवंग रखी है, ऊपर कलश रखा है, बस
इसी प्रकार से स्वामी जी भी अपने जीवन में मंगल करते हुए शिखर की ऊंचाइयों का स्पर्श करें। बहुत बहुत सद्भावना के साथ मैं कलश अपने हाथों से ही रजत कलश स्वामी जी को चप्पाड़े मारी। आपके लिए भज मना